राहू सध्या मेष राशीत असून गुरु 22 एप्रिलला मेष राशीत जाईल। अशा स्थितीत मेष राशीमध्ये गुरु आणि राहूची युती तयार होईल। गुरु हा शुभ ग्रह आहे तर राहू हा अशुभ ग्रह मानला जातो, जो गुरुचा शुभ प्रभाव नष्ट करण्याचे काम करतो। राहू ऑक्टोबरमध्ये मेष राशीतून निघून जाईल, त्यामुळे ऑक्टोबर महिन्यापर्यंत मेष राशीत गुरु चांडाळ योग तयार होत आहे, जो आपल्या विरुद्ध बुद्धिमत्तेचा वापर करून काही राशींच्या लोकांचे नुकसान करण्याचे काम करेल। असे मानले जाते की गुरु चांडाळ योगामुळे 7 महिन्यात या 5 राशींना मोठे नुकसान होऊ शकते। चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या 5 राशी, पण त्याआधी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा। पहिली मेषराश। मेषराशींच्या लोकांच्या चढत्या घरात गुरु चांडाळ योग तयार होईल। येणाऱ्या 7 महिन्यात तुमच्या आयुष्यात मोठे संकटे येऊ शकतात। दरम्यान काही महत्त्वाच्या कामात तुम्हाला निराशेचा सामना करावा लागू शकतो। यासोबतच मेष राशींच्या लोकांना आर्थिक नुकसानही सहन करावे लागू शकते। व्यवसायात तुमचे नुकसान होऊ शकते किंवा अचानक काही खर्च होऊ शकतात जे टाळता येणार नाही। आरोग्यावरही नकारात्मक प्रभाव होईल। दुसरी मिथुन राश। पैसे आणि आरोग्याच्या बाबतीत तुमचे नुकसान होऊ शकते। अशा परिस्थितीत तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतो। त्याचबरोबर तुम्हाला व्यावसायिक जीवनातही समस्यांना सामोरे जावे लागू शकतात। घाई गडबडीत असा कोणताही निर्णय घेऊ नका ज्यामुळे नंतर तुमचे नुकसान होईल। कोणताही निर्णय संयमाने आणि सावधगिरीने घ्या। ऑफिसमध्ये बॉससोबत तुमचे वाद होऊ शकतात। तिसरी कन्या राश। तुमच्या राशीच्या 8व्या स्थानी गुरु चांडाळ योग तयार होत आहे। या योगाच्या प्रभावामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामात अडथळे येतील। तुम्ही घर बांधत असाल किंवा प्रॉपर्टीशी संबंधित कोणताही व्यवहार कराल तर विशेष काळजी घ्या। दरम्यान तुमचे उत्पन्न कमी असेल आणि जास्त खर्चामुळे आर्थिक चणचण राहील। घरातील वातावरणही खूप अशांत असेल आणि आपापसात मतभेद होतील। कुटुंबातील एखादा सदस्य गंभीर आजार पडण्याची शक्यता आहे। करिअर आणि कौटुंबिक अशांततेमुळे तुम्ही या दरम्यान मानसिक तणावाखाली असाल। चौथी धनुराश। धनुराशींच्या लोकांना गुरु चांडाळ योगाच्या अशुभ प्रभावामुळे अडचणींचा सामना करावा लागू शकतो। या काळात वाहन चालवताना विशेष काळजी घ्या। व्यवसायात नुकसान होऊ शकते आणि या दरम्यान तुमचा खर्च प्रचंड वाढू शकतो। या कारणास्तव तुमचे बजेट विस्कळीत होऊ शकते आणि तुमची आर्थिक स्थिती कमकुवत राहील। तुम्हाला एखाद्या अज्ञात भीतीने भीती वाटेल आणि काहीतरी अप्रिय घडेल असे वाटेल। नोकरी आणि व्यवसायातही कठीण आव्हानांना सामोरे जावे लागू शकते। नोकरीत तुमच्या कामावर अधिकारी असमाधानी राहिले तर व्यवसायातही नुकसान होण्याची शक्यता आहे। 5वी मकर राश। मकर राशींच्या लोकांसाठी त्यांच्या राशीतून 4थ्या स्थानी गुरु चांडाळ योग तयार होत आहे। येणाऱ्या काळात तुम्हाला अनेक प्रकारच्या संघर्षांना सामोरे जावे लागू शकते। घरगुती कलह आणि जास्त खर्चामुळे तुमच्या जीवनात अशांतता येऊ शकते आणि सासरच्या लोकांशी तुमचे संबंध बिघडू शकते। मानसिकदृष्ट्या तुम्हाला अनेक प्रकारच्या गोंधळांना सामोरे जावे लागू शकते। काही जुन्या मुद्द्यावरून पतीपत्नीमध्ये तणाव निर्माण होईल, त्याचा परिणाम तुमच्या वैवाहिक जीवनावर खूप विपरीत होऊ शकतो। अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका।